हॅलो, गुड आफ्टरनून. सगळ्यांचे बार्टीच्या या सत्रामध्ये स्वागत आहे. आतापर्यंत आपण मॅथमॅटिकल रिझनिंग या सत्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आपण जे प्रॉब्लेम्स असतात ते कसे सॉल्व्ह करायचे याविषयी आपण काही सॉल्व्ह पण करून बघितले. त्यानंतर आपण बघितलंय की हे सगळं सॉल्व्ह करताना काही ट्रिक्स आहे, त्या ट्रिक्सचा कसा फायदा होतो. तर आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे डाटा इंटरप्रिटेशन. आणि डाटा इंटरप्रिटेशन हा एक फार महत्वाचा विषय आहे आणि ज्याविषयी आपल्याला माहिती आहे की 5 प्रश्न परीक्षेमध्ये असतील. 5 प्रश्न म्हटलं की 10 मार्क्स आणि इझिली 10 मार्क्स आपण डाटा इंटरप्रिटेशन मध्ये घेऊ शकतो जर आपण मागचा चॅप्टर खूप व्यवस्थित केला असेल आणि आपल्याला एक थोडे मॅथमॅटिकल कन्सेप्ट जर आपले व्यवस्थित असेल किंवा आपल्याला एक बघितलं थोडं समजत असेल तर आपण या डाटा इंटरप्रिटेशन मध्ये सुद्धा व्यवस्थित करू शकतो. तर डाटा इंटरप्रिटेशन करताना काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. तर डाटा इंटरप्रिटेशन म्हणजे सगळ्यात पहिले आपण समजून घेऊया की डाटा इंटरप्रिटेशन म्हणजे नेमकं काय. तर डाटा इंटरप्रिटेशन म्हणजे काय की आपल्याकडे जेव्हा खूप मोठा एक बिग डाटा असतो. आता बिग डाटा म्हटलं तर आपल्या पटकन सगळ्यात पहिले एक लक्षात येतं की सेन्ससचा डाटा. ओके, सेन्सस म्हणजे आपल्याला माहित आहे की लोकसंख्येची गणना. तर सेन्ससचा एक डाटा आपल्याला माहिती आहे की पूर्ण भारताचा जर आपण डाटा विचार केला तर हाऊ मच बिग इट इज, म्हणजे फार मोठा डाटा असणार. आणि मग एवढा डाटा असताना आता डाटाला आपण अनालाइज कसं करायला पाहिजे. कारण की डाटा सोबत डाटाची जर अनालिसिस व्यवस्थितपणे केली तर डाटा समजण्यामध्ये फार सोपं जाईल आणि डाटा समजून घेऊन आपल्याला ज्या पद्धतीने त्याला अनालाइज करायचंय ते बघता येईल. तर आपण डाटा इंटरप्रिटेशन या टेक्निकमध्ये आपण असं म्हणू शकतोय की दिस टेक्निक इज यूज फॉर अनालायझिंग अँड मेकिंग सेन्स ऑफ न्यूमरिकल डाटा. तर मग आपण न्यूमरिकल डाटाला समजून घेऊ शकतो. दॅट मस्ट बी कलेक्टेड, अनालाइज अँड प्रेझेंटेड. पण जेव्हा आपण बघितलं की जेव्हा रिसर्च मेथडॉलॉजी किंवा रिसर्च ऍप्टिट्यूड हा जेव्हा विषय बघितला आपण, तर रिसर्च ऍप्टिट्यूड मध्ये आपण काही बघितलं होतं की काही सॉफ्टवेअर यूज केलं जातं डाटा अनालिसिससाठी. की जसं आपण एक सॉफ्टवेअरचा उल्लेख केला होता की SPSS, स्टॅटिस्टिकल पॅकेजेस फॉर द सोशल सायन्सेस. तर हा एक सॉफ्टवेअर आहे की जे आपण डाटा अनालिसिससाठी यूज केलं जातं. तर त्या पद्धतीने म्हणजे मग काय होतं की तुमचा जो काही मीन काढायचा आहे, मीडियन काढायचा आहे, मोड काढायचा आहे किंवा स्टँडर्ड डेव्हिएशन काढायचं आहे, तर आपल्याकडे एक एक्सेलचा आपण यूज करून करत असतो. पण ते एक्सेलचा यूज न करता जर SPSS केलं तर आणखी सोफिस्टिकेटेड वेनी आणि मॅक्झिमम इंटरप्रिटेशन करण्यासाठी मदत होतं. तर असंच आपल्याकडे आता डाटा समजा एक रॉ डाटा आहे, तर रॉ डाटाला अनालाइज कसं करायचं किंवा इंटरप्रिट कसं करायचं तर ते आपण बघू आपण. तर जेव्हा केव्हा आपण डाटा आपण इंटरप्रिट करायचा आहे तर आपल्याला रॉ डाटा, so it is usually in a raw form that is difficult for the average person. म्हणजे ॲव्हरेज पर्सन किंवा जे सामान्य माणसं आहे तर त्यांना ते आपल्याला डिफिकल्ट जातं की रॉ डाटाला कसं अनालाइज करायचं. पर्सन टू कॉम्प्रिहेंड विच इज व्हाय analysts try to break down the information gathered so that others can understand it. नाही, मग त्या इन्फॉर्मेशनला जर समजा थोडं प्रोसेस करून असेल तर ती पटापट समजू शकतो. आता ती प्रोसेस इन्फॉर्मेशन समजा आपल्याकडे आहे की आपण एखादी वेळेस बघतोय की क्रॉप पर इयर. ओके, क्रॉप ऑर द प्रोडक्शन ऑफ क्रॉप पर इयर. तर असा जर एखादी ग्राफ असेल आपल्याकडे तर मग आपण काय करणार की त्याला जर आपल्याला पर इयर आहे आणि आपण म्हणतो की 2000 ते सपोज तुमच्याकडे 2010 या पिरियड मधला एक डाटा आहे आणि एव्हरी इयर डाटा हॅज म्हणजे डाटा हॅज कलेक्टेड. सो देन इट इज व्हेरी मच इझी टू शो द डाटा इन द फॉर्म ऑफ लाईक दिस काइंड ऑफ द ग्राफ. So as we know now you can see here how relative changes are there. Then again here you can see how the relative changes are there. तर म्हणजे अशा पद्धतीचा जर ग्राफ असेल तर आपण याला काय म्हणतोय मग की आपल्याला माहित आहे की दिस इज द बार ग्राफ. ओके, सो आपल्याकडे इथे एक अशा ग्राफच्या फॉर्म मध्ये आपल्याला कम्पॅरेटिव्हली दिसतंय की आउट ऑफ विच जर समजा आपल्याला म्हटलं आणि ही जर आता तुमचं 2005 आहे. ओके, सो 2005 मध्ये आपल्याला दिसतंय की हा जो चार्ट आहे ना, हा चार्ट समजा तर हायेस्ट प्रोडक्शन म्हणजे प्रोडक्शन और इकडे जर असेल तुमचं पर्सेंटेज प्रोडक्शन
आणि जर या चार्टकडे बघून जर आपल्याला विचारलं तर इन विच इयर देर इज अ हायेस्ट पर्सेंटेज प्रोडक्शन ऑफ द क्रॉप, तर मग आपण एक थोडं इझी वेनी बघतोय की जर समजा अशी आपण लाईन इकडे ड्रॉ केली तर दिसतंय की 2005 मध्ये प्रोडक्शनचं क्रॉप हे सगळ्यात जास्ती आहे. त्याचा अर्थ काय की जर समजा डाटा जर व्यवस्थित रिप्रेझेंट केलेला असेल तर तुम्हाला त्या फिगर्स पेक्षा जर समजा बार चार्ट आहे किंवा पाय चार्ट आहे किंवा लाईन चार्ट आहे तर त्यावरनं आपल्याला इंटरप्रिट करणं फार सोपं जात असतं. तर हा जो काही कुठलाही डाटा असतो तो इंटरप्रिट करण्याच्या दोन पद्धती असतात. एक म्हणजे तुमची क्वालिटेटिव्ह मेथड आहे आणि दुसरी आहे क्वांटिटेटिव्ह मेथड. तर क्वालिटेटिव्ह मेथड मध्ये आपल्याला न्यूमरिकल डाटा अनालाइज करता येणार नाही. पण जर तुमच्याकडे डाटा कलेक्टेड थ्रू इंटरव्ह्यू आहे म्हणजे क्वेश्चन आन्सर्स अँड ऑल लाईक दॅट किंवा काही सायकोलॉजिकल सायकोमेट्रिक टेस्टचा डाटा आहे तर देन वी कॅन गो फॉर द क्वालिटेटिव्ह मेथड. पण आपल्याला माहिती आहे की जसं मी म्हटलं की प्रोडक्शन ऑफ क्रॉप पर इयर, तर मग काय होतील की वी मस्ट हॅव सम क्वांटिटी. तर हा डाटा जो आहे तो आहे क्वांटिटेटिव्ह डाटा आणि मग क्वांटिटेटिव्ह डाटाला जर अनालाइज करायचं असेल तर मग पर इयर आपण डाटा कसा घेणार आणि त्या पद्धतीने आपण पुढे जाऊ शकतो. मग डाटा इंटरप्रिटेशन इथे आपण बघू शकतो की टाइप्स ऑफ क्वेश्चन्स कसे येतात डाटा इंटरप्रिटेशन मध्ये. तर डाटा इंटरप्रिटेशन डिफिकल्टीज कॅन बी पोज इन अ व्हेरायटी ऑफ वेज. सम ऑफ दीज आर लाईक आपण डाटा इंटरप्रिटेशन पाय चार्टच्या याने करतोय. पाय चार्ट आता आपण म्हणजे पाय चार्ट मध्ये आपण बघतोय की एक 360 डिग्री आपल्याकडे एक जर सर्कल असेल सपोज त्या सर्कलला आपण डिवाइड करतो आणि आपल्याला माहित आहे की डिवाइड करताना आपल्याला जे काही आता इथे इथे दिसतंय की हा 180 डिग्री आहे तर मग विथ रिस्पेक्ट टू दॅट अँगल ऑल्सो वी कॅन कॅल्क्युलेट. म्हणजे एक अँगलच्या सोबत सुद्धा किती पर्सेंटेज इथे आहे. सपोज हा आहे आपल्याला हा एक पोर्शन दिसतोय, हा दुसरा पोर्शन आहे, मे बी हा एक तिसरा पोर्शन आहे, चौथा पाचवा. तर अशा पद्धतीने आपण पाय चार्टने सुद्धा डाटा शो करू शकतो. त्यानंतर एक सेकंड आहे ग्राफिकल फॉर्मनी डाटा शो करू शकतो. ग्राफिकल म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे एक एक्स ऍक्सिस आहे आणि आपल्याकडे वाय ऍक्सिस आहे. तर एक्स आणि वाय ऍक्सिस मध्ये सपोज आपल्याला जर इन्क्रीमेंट दिसत आहे तर इन्क्रीमेंट दिसेल तर ग्राफ मे बी लाईक दॅट की देर इज अ म्हणजे काय म्हणता येईल आपल्याला लिनियर इन्क्रीमेंट आहे किंवा कुठे तुमचं डाऊन होत आहे देन अगेन यू कॅन हॅव लाईक दॅट. तर दिस इज वॉट वी कॅन शो विथ द हेल्प ऑफ द ग्राफ ऑल्सो. मग किंवा टॅब्युलर फॉर्म मध्ये पण आपण टाकतोय की इयर वाईज जर समजा क्रॉप टाकायचा आहे तर 2001 मधलं प्रोडक्शन, 2002 मधलं प्रोडक्शन, 2003 मधलं प्रोडक्शन, अशा पद्धतीने जे काही क्रॉप आहे ते तुम्ही असं इथे टाकू शकता आणि मग त्याचा इयर वाईज डाटा तुम्हाला इकडे घेता येतील. तर अशा पद्धतीने हाही तुम्हाला डाटा इथे प्रेझेंट करता येतो. त्यानंतर काही लाईन ग्राफनी जसं आपण बघितलं तर ते सुद्धा आपल्याला काढता येतं. काही आपण टेक्निक्स बघू की ज्या फार महत्वाच्या आहे कुठलाही डाटा इंटरप्रिटेशन करताना. तर त्या टेक्निक्स मध्ये जर तुम्ही बघाल तर आपण जेव्हा किंवा ऍव्हरेज करत होतो, ऍव्हरेजचे प्रॉब्लेम्स केले मागल्या चॅप्टर मध्ये किंवा पर्सेंटेज केले तेव्हाच म्हटलं होतं मी की आपल्याला या सगळ्या गोष्टी पुढे जाऊन पण कामी येणार. तर सगळ्यात पहिली आपण बघूया की द मेजॉरिटी ऑफ क्वेश्चन्स आस्क इन द डाटा इंटरप्रिटेशन सेक्शन इज बेस्ड ऑन द फॉलोइंग टॉपिक्स. आणि टॉपिक्स एकच असतात की रेशिओ, दोन क्वांटिटींचा रेशिओ आपल्याला माहित आहे ए अपॉन बी, ज्याला आपण रेशिओ म्हणतो, ज्याला आपण लिहिताना ए इज टू बी असं लिहू शकतो म्हणजे एकमेकांच्या किती प्रपोर्शन मध्ये आहे ते. त्यानंतर ऍव्हरेजेस किंवा मग आपण त्याला मीन म्हणतोय की 10 क्वांटिटीज आहे किंवा 15 क्वांटिटीज आहे त्याची ऍडिशन करणे आणि त्याच नंबरनी डिव्हाइड करणे. आणि तिसरी गोष्ट असतं पर्सेंटेज, म्हणजे 5% ऑफ द लाईक मीन्स एक्स इज 5% ऑफ वाय और वाय इज 10% ऑफ एक्स. म्हणजे अशा पद्धतीचे जे काही प्रॉब्लेम्स आपल्याला गरजेचे पडतील तर अशा तीनच टेक्निक आपल्याला महत्वाच्या दिसेल ज्याविषयी आपण बघूया आता. जस्ट
तर आपल्याला आपण बघूया की 3 महत्वाच्या टेक्निक्स आपल्याला लागतील जेव्हा आपण डाटा इंटरप्रिटेशन सॉल्व्ह करू तेव्हा. तर यामधील मुख्यत्वे किंवा एक सगळ्यात महत्वाची टेक्निक म्हणजे आहे की आपल्याला रेशिओ, ॲव्हरेज आणि पर्सेंटेज. आता बघूया, डाटा इंटरप्रिटेशन क्वेश्चन्स आर बेस्ड ऑन द इन्फॉर्मेशन गिवन इन टेबल्स अँड ग्राफ्स. तर मग तुम्हाला एकतर ग्राफिकल इन्फॉर्मेशन दिलेली असेल किंवा टेबलमध्ये इन्फॉर्मेशन दिली असेल. तर दिस क्वेश्चन टेस्ट युअर ॲबिलिटी टू इंटरप्रिट द इन्फॉर्मेशन प्रेझेंटेड अँड टू सिलेक्ट द अप्रोप्रिएट डाटा फॉर आन्सरिंग द क्वेश्चन्स. म्हणजे तुमची जी पटकन डाटा बघितल्या एक जी ॲबिलिटी असते की जसं मी आता एक ग्राफ काढला, तर इकडे ग्राफ काढल्यानंतर आपल्याला लक्षात येतंय की याला जर आपण बार ग्राफ केला तर रिलेटिव्हली कुठलं हायेस्ट आहे किंवा कुठलं लोवेस्ट आहे आणि कंपॅरिझन सुद्धा आपल्याला या ग्राफ मधनं दिसतं. फारच क्लिअर कट कंपॅरिझन दिसत आहे. आणि मी जर म्हटलं की 1, 2, 3, 4 आणि 5 या जर सगळ्याच याचं आपण जर कंपॅरिझन बघितलं तर आउट ऑफ दिस 4 जर समजा एखादी क्रॉप असेल किंवा प्रोडक्शन असेल किंवा जे काही आपल्याला दिसत आहे, तर हायेस्ट प्रोडक्शन इन अ इयर लाईक अ 3. तर 3 ला मग त्यांनी डिनोट केलेलं असू शकतं की 2000, 2001, 2002 व्हॉट एव्हर इट मे बी. किंवा मग जर नेक्स्ट हायेस्ट म्हटलं तर ही इकडे आपल्याला दिसतं की दिस इज अ नेक्स्ट हायेस्ट. तिसरं, दिस इज ऑन द 3rd नंबर, दिस इज ऑन द 4th नंबर अँड दिस विल बी ऑन अ 5th नंबर. म्हणजे अशा पद्धतीने जर आपण बघितलं तर आपल्याला एक छान असा ग्राफ मिळतो आणि त्या बेसिसवर आपण बघू शकतो. तर analyze and relate the given question as well as its information carefully. This will help you in framing the right answer within minutes. तर मग आपल्याला जर इन्फॉर्मेशन अनालाइज करता आली आणि जर अप्रोप्रिएटली आपण रीड केला क्वेश्चन्सला, तर आपण जे काही आपल्याला आन्सर्स द्यायचे आहेत ते फार इझिली आपण देऊ शकतोय. तर त्या पद्धतीने अवॉइड लेंथी कॅल्क्युलेशन. तर सगळ्यात पहिला आणखी एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की अवॉइड लेंथी कॅल्क्युलेशन्स. तर आता लेंथी कॅल्क्युलेशन्स आपण कसे अवॉइड करता येईल, तर आपण त्याला लक्षात आलं पाहिजे आपण की कॅल्क्युलेशन्स करताना सगळ्यात पहिले काय करायला पाहिजे. डाटा बघितल्या तर आपल्या कदाचित लक्षात येतं की डाटा जर बघितला आपण तर डाटावरनं आपण कुठले कॅल्क्युलेशन्स करायला पाहिजे. जनरली डाटा इंटरप्रिटेशन क्वेश्चन्स डू नॉट रिक्वायर एक्सटेन्सिव्ह कॅल्क्युलेशन अँड द कम्प्युटेशन्स. म्हणजे फार सगळं कॅल्क्युलेट केलं पाहिजे असं काही एक्सपेक्टेड नाही असतं. त्यानंतर मोस्ट क्वेश्चन्स सिम्पली रिक्वायर रीडिंग द डाटा करेक्टली अँड पुटिंग द थिंग्स टुगेदर टू यूज देम डायरेक्टली विथ कॉमन सेन्स. म्हणजे जर समजा तुम्ही क्वेश्चन्स बघितले आणि जे काही ऑप्शन्स असतात त्या ऑप्शन्स वरनं पण तुम्हाला कळतं कधी कधी की यातलं उत्तर कुठलं असू शकतं. किंवा मग आपण ब्रेकडाऊन लेंथी क्वेश्चन्स इनटू स्मॉलर पार्ट्स अँड इलिमिनेट इम्पॉसिबल चॉईसेस. म्हणजे हा एक सगळ्यात महत्वाची टेक्निक असतो कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन मध्ये की ब्रेकडाऊन लेंथी क्वेश्चन्स इनटू स्मॉलर पार्ट्स अँड इलिमिनेट इम्पॉसिबल चॉईसेस. ज्या काही इम्पॉसिबल चॉईसेस आहेत त्याला आपल्याला इलिमिनेट करता येतील आणि मग त्या पद्धतीने आपण त्याचा आन्सर्स वगैरे आपण बघू शकतो. तर त्यात यूज ओनली द इन्फॉर्मेशन गिवन अँड युअर नॉलेज ऑफ एव्हरीडे फॅक्ट्स. ओके, यूज ओनली द इन्फॉर्मेशन गिवन अँड युअर नॉलेज ऑफ एव्हरीडे फॅक्ट सच एज द नंबर ऑफ अवर्स इन अ डे. ओके, टू आन्सर दिस. So here you can see to answer the questions based on the tables and graph. म्हणजे आपल्याला कुठे कुठे लक्षात येतील की अवर्स इन अ डे, तर सिम्पली आपल्याला माहिती आहे की 24 अवर्स इन अ डे. तर मग अशा पद्धतीचे पण तुम्हाला कुठे इनडायरेक्टली काही वर्ड यूज केलं जाईल तर तिथे फक्त आपल्याला डेली नॉलेज कामी येतील. किंवा मग आपलं मिनिट्स टू अवर्स कन्वर्शन, अवर्स टू लाईक अ डे अँड नाईट अँड ऑल लाईक दॅट. त्यानंतर स्टिक टू द क्वेश्चन अँड इट्स रिक्वायरमेंट्स. तर क्वेश्चन्स बघायचं आणि त्या क्वेश्चन्सची काय रिक्वायरमेंट आहे तेवढं खूप मेटिक्युलसली बघणं गरजेचं आहे. डोंट गो विथ अझम्पन्स. आपले स्वतःचे कुठलेही अझम्पन्स लावायचे नाही. सो अदरवाईज यू मे लीड टू द रॉंग आन्सर अँड लूज युअर मार्क्स. आपण म्हणून आपले स्वतःचे अझम्पन्स न लावता जे काही क्वेश्चन्स विचारलेले आहे व्हेरी स्टिक टू द क्वेश्चन्स अँड देन गो अहेड.
सो बी केअरफुल व्हाईल डिलिंग विथ युनिट्स. युनिट्स फार महत्वाचे आहे. युनिट्स म्हणजे काय आपल्याला माहिती आहे, काही फंडामेंटल क्वांटिटीज आहे, 7 फंडामेंटल क्वांटिटीज आहे. पण नेहमी लक्षात ठेवायचं हे 3 युनिट आपल्यासाठी नेहमी कामी असतात. MKS लाईक आहे ना, म्हणजे समजा मास, किलोग्राम अँड द सेकंड सिस्टीम आपल्याला माहिती आहे. तर मग वेट जर मोजायचं असेल तर आपण कशात केजी मध्ये मेजर करणार. जर म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला डायमेन्शन्स पेक्षा जास्तीत जास्त आपण कुठल्या जसं लेंथ आहे, तर लेंथ म्हणजे तुम्ही आहे ना, म्हणजे आपण जे काही लेंथ मेजर करायची आहे तर लेंथ ही तुम्ही नेहमी मीटर मध्ये मेजर कराल. त्यानंतर टाइम जर मेजर करायचा असेल तर बेटर आहे की जर गरजेचं असेल तर अवर्स मध्ये किंवा मग सेकंद मध्ये मेजर करा. तर MKS आणि CGS वगैरे या सिस्टीम्स आपण लहानपणापासून शिकलेलं आहे. आपल्याला माहित आहे की एकाच जर सिस्टीम मध्ये आपण जर युनिट आणले तर आपलं आन्सर हे अप्रोप्रिएट असतं. सो बी केअरफुल व्हाईल डिलिंग विथ द युनिट्स. देन टू मेक रीडिंग इझियर अँड टू अवॉइड एरर्स. आता तुम्ही तुमचं जे काही वाचायचं आहे ते एकदम व्यवस्थित वाचायला पाहिजे आणि यू कॅन अवॉइड द एरर्स. ओके, त्यामुळे मग काही एरर क्रिएट होणार नाही. तर याच्याविषयी सुद्धा आपल्याला थोडं फोकस करणं फार गरजेचं आहे. त्यानंतर ऑब्झर्व ग्राफ्स व्हाईल कीपिंग देम स्ट्रेट. सो ते बघता येईल आपल्याला. बी प्रिपेअर्ड टू अप्लाय बेसिक मॅथमॅटिकल रूल्स, प्रिन्सिपल अँड फॉर्म्युला. सो बी प्रिपेअर्ड टू अप्लाय द बेसिक मॅथमॅटिकल रूल्स. आपल्याला माहित आहे कंचे, भागू, बेव मी तुम्हाला मागे सांगितलं होतं, किंवा मग बॉड मास. ओके, सो एनिथिंग तुम्ही जे काही लक्षात ठेवत असेल तर यू कॅन गो हेड विथ दॅट. ओके, प्रिन्सिपल्स अँड फॉर्म्युलाज. त्यानंतर सिन्स वन ऑफ द मेजर बेनिफिट्स ऑफ द ग्राफ्स अँड टेबल्स इज दॅट दे प्रेझेंट डाटा इन अ फॉर्म दॅट एनेबल्स यू टू रेडिली मेक कंपॅरिझन. ओके, तो कंपॅरिझन मध्ये फार सोपं जातं. आताच आपण मागच्या ग्राफ मध्ये बघितलं होतं की या चार्ट मध्ये की कंपॅरिझन कॅन बी डन व्हेरी इझिली. सो विथ रिस्पेक्ट टू एनी ऑफ द डाटा. So make comparison. So use these virtual attributes of the graphs and tables to help you answer the questions. Where possible, use your eyes instead of your computational skills. ते पण फार महत्वाचं आहे, कारण की ते कम्प्युटेशनल स्किल्स पेक्षा जर आपल्याकडे चार्ट आहे तर चार्ट आहे, किंवा जर बार ग्राफ आहे, किंवा कुठलाही 360 डिग्रीचा ग्राफ आहे, तर तुम्ही जस्ट यू कॅन कॅल्क्युलेट फ्रॉम दॅट. then the only mantra is that ki practice. So there is nothing beyond the practice or the hard work in any of the competitive examinations. So let's have a practice. So practice, do the practice thoroughly. So by taking the examples from any of the exams. And then the last but the most important piece of the advice is practicing questions will help you in 2 ways. So simply, as we know, to crack the exam. And again, sometimes what happened, if you do more practice, then you may remember. म्हणजे तुम्ही एक्झाम मध्ये सुद्धा तुमच्या लक्षात येतील की मी हा प्रॉब्लेम करून बघितला होता. अँड अगेन यू मे द प्रॉब्लेम मे अपियर इन अ सिमिलर मॅनर. जर सारखाच प्रॉब्लेम तिकडे जर अपियर झाला तर आपल्याला तो एक्झाम मध्ये सुद्धा सॉल्व्ह करण्यासाठी थोडं सोपं जाईल. तर अशा पद्धतीने आपल्याला जर आपण प्रॅक्टिस केली तर आपल्याला सॉल्व्ह करणं खूप सोपं होऊन जातं. त्यानंतर आपण बघू शकतो इकडे की काही जे रूल्स होते आपण नंतर पुन्हा एकदा आता क्वेश्चन्सच्या सोबत मग त्याला आपण करून बघूया. तर आपण इकडे जर बघितलं तर इथे लक्षात येत आहे की टू कॅल्क्युलेट दिस, म्हणजे आता समजा जर आपल्याला याला कॅल्क्युलेट करायचं असेल तर आपल्या लक्षात येतं इथे की टू कॅल्क्युलेट पी पर्सेंटेज ऑफ द वाय. म्हणजे काही बेसिक रूल्स आहेत ते बघूया. पी पर्सेंटेज ऑफ द वाय म्हणजे आता जर काढायचं असेल तर मग काय होईल, पी अपॉन 100 इंटू वाय. सो इज इक्वल टू पी वाय अपॉन 100. सिंपल आहे, पी वाय अपॉन 100 किंवा पी पर्सेंटेज ऑफ द वाय इज इक्वल टू वाय पर्सेंटेज ऑफ द पी. म्हणजे कुठल्याही गोष्टीच्या म्हणजे किती पर्सेंटेज मध्ये आहे ते आपण या फॉर्म्युलाने काढू शकतो. दुसरं एक आहे टू फाइंड व्हॉट पर्सेंटेज ऑफ एक्स इज. सो व्हॉट पर्सेंटेज ऑफ द एक्स म्हणजे वाय इज व्हॉट पर्सेंटेज ऑफ द एक्स, म्हणजे एक्सच्या पटीत वाय किती आहे इंटू 100. समजा आपल्याकडे आपण याचं एक्झाम्पल घेऊया की एक्स आपल्याकडे 500 आहे. ओके, आणि वाय जर तुमच्याकडे 100 आहे
So now you can see the answer like that. So you must be getting this answer. So this 0 0 will get cancelled. So and this is a 5 2s are 10 and 20. So it's a 20%. So now the answer for this one is the 20%. So 20% आपण अशा पद्धतीने काढत असतो. तर या छोट्या छोट्या ट्रिक्स किंवा कॅल्क्युलेशन्स म्हणजे सामान्यतः ज्यांचं मॅथमॅटिक्स बॅकग्राऊंड असतं म्हणजे बऱ्यापैकी BSc वगैरे किंवा BE केलंय त्यांना ते फार खूपच सोपं वाटतं. इझिली दे कॅन स्कोर द मार्क्स. पण कधी कधी काय होतं की ज्यांचं मराठी आहे किंवा मराठी मीडियम मधनं एज्युकेशन होतं त्यांना असं वाटतं की हे फार कॉम्प्लिकेटेड गोष्टी आहे. पण खरंच कॉम्प्लिकेटेड गोष्टी नाही आहे. म्हणजे एवढं मी तुम्हाला सांगतोय. जर समजा कुणाला खरंच म्हणजे जे काही चॅट बॉक्स आहे किंवा तुम्ही माझा नंबर पण तिथे दिलेला आहे, जर वाटत असेल की आपण आणखी थोडं इलॅबोरेट करायचं आहे किंवा कुठे डिफिकल्टीज जात आहे तर लेट्स कनेक्ट विथ मी. आपण बघूया त्याला. नाऊ आता आपल्याकडे हे काही बेसिक फॉर्म्युलेज आहे जे सगळे तुम्ही आता नोट डाऊन करा. सगळ्यांनी इथपासून नोट डाऊन करा. सो लेट्स नोट डाऊन. खूप महत्वाचे आहे, पुढे लागतील आपल्याला. आता दुसरं काय, टू कॅल्क्युलेट पर्सेंटेज चेंज इन व्हॅल्यू. ओके, पर्सेंटेज चेंज इन व्हॅल्यू हा फार महत्वाचा प्रश्न असतो. आपण चेंज इन व्हॅल्यू काढून घेतो पण पर्सेंटेज चेंज इन व्हॅल्यू म्हटलं की आपल्याला थोडस कॉम्प्लिकेटेड व्हायला जातं. सो जर आपण इथे जर आपण याला जर काढलं पर्सेंटेज चेंज इज इक्वल टू चेंज अपॉन इनिशियल व्हॅल्यू इंटू 100. तर कुठलाही म्हणजे जे काही चेंज झालेलं आहे दॅट इज द चेंज. सपोज आपल्याकडे चेंज इज एक्स, इनिशियल व्हॅल्यू इज सपोज 500 अँड इंटू ॲज वी नो इंटू द 100. म्हणजे दिस इज वॉट वी कॅन सी द पर्सेंटेज चेंज इन एनी ऑफ द quantities. And as we have put the if x is equal to like 100 and then we can calculate. So then we know this 100. So this 5 2s are 10. So the 20. So in that way that comes out to be 20% change in any of the initial value. So initial value is now suppose then we can add on that. Then again percentage point change. So percentage point change you can see here. Percentage point change is equal to difference of two percentage figure. So the difference of two percentage figure that is what the percentage point change, difference of two percentage figure. The increase n by s percent. So increase any of the n by s percent. जर समजा एखाद्या क्वांटिटी मध्ये s% नी चेंज होत असेल तर देन फायनली यू कॅन राईट की s% is equal to n into 1 plus s upon 100. So simply you have to write this formula n into 1 plus s is 1 plus s upon 100. So in that way you can calculate this. So this may be, and then this is 1 minus s upon 100 if there is a decrease n by s%. So this is what n into 1 minus s upon 100. तर हे छोटे छोटे थोडे जर फॉर्म्युलेज आपण लक्षात ठेवले तर आपल्याला डाटा इंटरप्रिटेशन फार सोपं जातं. तर हा जसा आहे आपल्याला आहे ना डिक्रीमेंट जर काढायचं असेल तर n इंटू 1 मायनस यू कॅन सी हिअर 1 मायनस s upon 100. So you can see this. Now if the value of an item goes up, if the value of an item goes up or down by x%, goes up or down by x%, the percentage reduction or the increment. Okay, म्हणजे goes up झाला the percentage reduction or the increment to be now made to bring it back to the original point is 100x अपॉन 100 प्लस x%. तर हा एक फॉर्म्युला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर इफ ए इज पर्सेंटेज मोर, एखादी गोष्ट आहे ना की 5% त्याच्या बेसिक किमतीपेक्षा जास्ती आहे किंवा 5% सपोज ए इज 5% more than than any of the value, then or less than the b, then b is 100
x upon 100 plus x percentage, less or more than a, depending upon the premises given in a problem. त्यानंतर नेक्स्ट आहे, इफ द प्राइस ऑफ एन आयटम गोज अप, इफ द प्राइस ऑफ एन आयटम गोज अप और डाउन बाय x%, then the quantity consumed should be reduced by 100x upon 100 plus x. So that will be reduced by 100x upon 100 plus x percentage, so that the total expenditure remains the same. So now another case is that you can see successive percentage change. Okay, successive percentage change. So if there are successive percentage increase of a% and b%, the effective percentage increase is, okay, a plus b plus you can see ab upon 100%. तर हा एक फॉर्म्युला तुम्हाला कॅल्क्युलेट करता येईल. Another thing is that if the price of a commodity increases by p%, okay, एखाद्या कमोडिटीची प्राइस जर समजा p% ने इन्क्रीज झाली, then reduction in consumption so as not to increase the expenditure is. आता आपण काल पण हा एक असा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला होता की एखाद्या फॅमिलीचं बजेट वा एखाद्या गोष्टीमध्ये जर कुठली वाढली तर मग त्यांनी कसं मेंटेन करायला पाहिजे. तर अशा पद्धतीला सिंपल फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे, पी म्हणजे प्रिन्सिपल, पी अपॉन 100 प्लस पी इंटू 100%. तर हा जर फॉर्म्युला तुम्ही याला मग थोडं टाकून बघा, काही व्हॅल्यू टाकून बघा की 5% ठिकाणी 20% वाढले, तर मग कन्झम्पशन बा किती मेंटेन व्हायला पाहिजे. तर अशा सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतील. इफ द प्राइस ऑफ अ कमोडिटी डिक्रीजेस बाय p%, then the increase in consumption so as not to decrease the expenditure is. If the price of a commodity decreases by p%, okay, the price of the commodity decreases by p%, then increase in consumption so as not to decrease the expenditure is. So p upon 100 minus p into 100%. So this is another formula, you can calculate it. तर अशा पद्धतीचे काही बेसिक फॉर्म्युला आहे जे आपण सॉल्व्ह केले किंवा जे जर आपण म्हणजे ज्यांचं आपण थोडंसं आपण रिमेंबर करू शकलो, तर आपल्याला हा जो टॉपिक आहे आपला की डाटा इंटरप्रिटेशन, तर तो आपल्याला खूप थोडा सोपा होऊ शकतो. म्हणजे आता नाउ लेट अस जस्ट रिकॅप इन नेक्स्ट 5 मिनिट अँड देन वी कॅन प्रोसीड टू सम प्रॉब्लेम. थोडंसं रिकॅप करूया आपण काय काय बघितलं ते, आणि मग थोडं पुढल्या प्रॉब्लेमला जाऊ. तर आपल्याला डाटा इंटरप्रिटेशन म्हणजे काय की सिम्पली आपल्याला माहित आहे, अ टेक्निक फॉर अनालायझिंग अँड मेकिंग द सेन्स ऑफ न्यूमरिकल डाटा. म्हणजे आपल्याला डाटाला अनालाइज करणे आणि मग दॅट कॅन बी सीन लाईक when data is acquired, it is usually in a raw form, so that is difficult for the average person to comprehend, which is why analysts try to break down the information gathered so that others can understand it. म्हणजे आता ते जर इन्फॉर्मेशन जी काही कलेक्ट केलेली आहे तिला जर अनालाइज केली आहे ना, आणि अनालाइज कोण करू शकतो, तर अनालिस्ट. ओके, सो अनालाइज जर करून असेल आणि तुमच्याकडे जर समजा ती प्रॉपर फॉर्मॅट मध्ये आली, तर काय होतील की तुम्हाला ती खूप सोप्या पद्धतीने समजण्यासाठी मदत होतील. जसं आपण एक सुरुवातीला एक एक्झाम्पल घेतो होतो की सेन्सस म्हणजे लोकसंख्या. जर सेन्ससचा डाटा आहे तर आपल्याला माहिती असलं पाहिजे की ऍडल्टचा काय रेशिओ आहे, चिल्ड्रनचा काय आहे, त्यानंतर तुम्हाला आपण जसं म्हणतो की सिनियर सिटीजनचा काय रेशिओ आहे. तर दॅट वी कॅन गेट इट फ्रॉम दिस. सो अकॉर्डिंगली वी कॅन नो दॅट की ऍडल्ट माहित पडले की वोटर्स किती आहे, मग ऍडल्ट मध्ये आपण त्यांना मग मेल आणि फिमेल किती ऍडल्ट आहे. ओके, देन अगेन यू कॅन सी द चिल्ड्रन्स मध्ये पण अगेन द प्रपोर्शन ऑफ मेल अँड फिमेल, हाऊ मच इट इज. देन अगेन द सिनियर सिटीजन मध्ये सुद्धा मेल आणि फिमेलचं तुमचं प्रपोर्शन काय आहे. म्हणजे जर समजा सपोज या सगळ्या डाटाचं जे काही पर्सेंटेज आहे ते जर आपल्याकडे जर आपण एक फार ब्युटिफुली आपल्याला मिळालं की बा चला ठीक आहे की पाय चार्ट मध्ये मिळालं, आणि आपण मग इथे जर शो करू शकलो की याला जर समजा असं मी हे करतोय की बाबा इकडे दिस इज द सिनियर सिटीजन, दिस इज द चिल्ड्रन अँड दीज आर द
ओके. सो काही टेक्निकल एररमुळे स्लाइड कदाचित होऊ नसेल होत, तरी मी एकदा तुमचं जर थोडं मिस झालं असेल तर थोडं कव्हर करतोय. तर आपण डाटा इंटरप्रिटेशन मध्ये बघत होतो की कुठलाही डाटा आहे तो जर समजा रॉ फॉर्म मध्ये असेल तर इट इज व्हेरी मच डिफिकल्ट टू लाईक अनालाइज ऑर जस्ट टू गेट द रिझल्ट फ्रॉम दॅट. पण जर समजा तो डाटा जर प्रॉपर पद्धतीने त्याला मांडला गेला तर काय होतं की तुम्हाला तो म्हणजे त्यावरनं जे काही रिस्पॉन्सेस द्यायचे आहेत ते देणं फार सोपे जातात. तर डाटा इंटरप्रिटेशन मग त्यामध्ये आपण काय करतोय की न्यूमरिकल डाटा आहे तर तो डाटा कलेक्ट केल्यानंतर त्याला अनालाइज करणे आणि डाटाला प्रेझेंट करणे या तिन्ही गोष्टी फार महत्वाच्या असतात. तर त्यामुळे त्याच्या आपल्याला माहित आहे की दोन वेगवेगळ्या मेथड्स आहे. एक द क्वालिटेटिव्ह डाटा असतो, दुसरा क्वांटिटेटिव्ह. पण जनरली क्वांटिटेटिव्ह डाटालाच आपण म्हणजे आपण जे काही डाटा अनालिसिस करत असतो तर मॅक्झिमम सगळ्यांसोबतच करता येतं. पण डाटा इंटरप्रिटेशन मध्ये मोस्टली आपण या चॅप्टर मध्ये क्वांटिटेटिव्ह डाटा आपण घेणार आहोत. तर इथे मी एक एक्झाम्पल देतो, सेन्ससचा डाटा. जर सेन्सस मधनं आपल्याला माहित आहे सेन्सस म्हणजे काय, तर लोकसंख्या, पॉप्युलेशन. तर मग पॉप्युलेशनचं जेव्हा पूर्ण आणि तेही आपण पूर्ण भारताची जेव्हा पॉप्युलेशन काउंटिंग केलं जातं तर तेव्हा काय आहे की तुम्हाला आपण त्याला आपण वेगवेगळ्या याच्यात आपण कॅटेगराईज करू शकतो की अडल्ट, त्यानंतर चिल्ड्रन, त्यानंतर सिनियर सिटीजन्स, पुन्हा त्यामध्ये पण मेल फिमेल. तर अशा पद्धतीने त्यातही पुन्हा आपण कॅटेगराईज करू शकतोय की 10 वर्षाखालील चिल्ड्रन, त्यानंतर 10 ते 18 वर्षापर्यंतचे म्हणजे म्हणजे जे काही टीनेजर्स आहेत 13 to 18, अँड देन आफ्टर 18 वी कॅन कन्सिडर अडल्ट. तर असे सुद्धा आपण डाटा आपल्याला कलेक्ट अनालाइज करणं फार सोपं जातं. एकदा जर आपण प्रॉपर आपल्याकडे एक्सेल शीट आहे किंवा एसपीएसएस सारख्या सॉफ्टवेअर मध्ये आहे आणि मग त्याचं जे काही आउटपुट निघतं त्याला आपण काय करतो, ग्राफिकली रिप्रेझेंट करतो. आणि त्या ग्राफिकली रिप्रेझेंट केलेल्या डाटावरती तुमच्या परीक्षांमध्ये प्रश्न येतात. तर ते आपण प्रश्न आता आपण बघू पुढे कसे येतात ते. तर ती जे रिप्रेझेंट करण्याच्या पद्धती आहे तर त्या कुठल्या कुठल्या असतात, पाय चार्ट आहे, ग्राफ आहे, तुमचा टॅब्युलर फॉर्मॅट आहे किंवा कॅसेलेट आहे किंवा अगेन द लाईन ग्राफ आहे. तर लाईन ग्राफ म्हणजे मी आता मगा इथे सांगितलं होतं की पाय चार्ट म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की 360 डिग्रीचा आपला जो सर्कल आहे या सर्कलला पूर्ण डिव्हाइड करून जो काही डाटा रिप्रेझेंट केला जातो त्याला आपण म्हणतो पाय चार्ट. त्याला सॉल्व्ह करण्यासाठी यू हॅव टू यूज सम अँगल्स, द कॅल्क्युलेशन फॉर द अँगल्स, सम ट्रिग्नॉमेट्री अँड अगेन सम ऑफ द लाईक कॅल्क्युलेशन विथ द 360 डिग्री. तर ते आपण करू, आपण कसं करता येईल ते. त्यानंतर दुसरं आहे ग्राफिकली. तर ग्राफिकली जसं सपोज तुमच्याकडे ग्राफिकली म्हणजे तुमच्याकडे एक्स ऍक्सिस आहे, तुमच्याकडे वाय ऍक्सिस आहे आणि मग तुम्हाला माहिती आहे की एखादी गोष्ट, एखादी इन्क्रीमेंट आपल्याला असं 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 दिसतं. तर त्या इन्क्रीमेंट मध्ये कसं ग्राफिकली इथे इन्क्रीज झालाय, इथे इन्क्रीज झालाय, देन यू कॅन सी सडन फॉल इज देअर, अगेन हिअर. सो दिस इज वॉट द ग्राफ. आणि या ग्राफ वरनं सुद्धा आपण हे जे काही व्हॅल्यूज आहे, द चेंज यू कॅन ऑब्झर्व लाईक दॅट. म्हणजे ते प्रत्येक व्हॅल्यूजला आणि हायेस्ट चेंज कुठे आहे तो आपण ऑब्झर्व करतो. तर अशा पद्धतीचं तुमच्याकडे ग्राफ पण असू शकतो किंवा मग आपल्याकडे ज्याला आपण हिस्टोग्राम्स किंवा बार चार्ट म्हणतो. तर आपल्याकडे हा जो बार चार्ट आहे तर या बार चार्टला आपण अशा पद्धतीने रिप्रेझेंट करू शकतो. आणि मग या सपोज हा बार चार्ट आहे आपल्याकडे, तर इथे आपल्याला दिसत आहे की हायेस्ट पर्सेंटेज, लोएस्ट पर्सेंटेज आहे ना, मॉडरेट पर्सेंटेज, किंवा कदाचित 2 वर्षी जर सारखं असेल, सपोज जर 2 लाईन सारख्या याच्यावरती आहे तर सारखं सारखं कुठल्या 2 वर्षी आहे, असं असे प्रश्न तुम्हाला असतील. तर आपण बघू कुठले कुठले प्रश्न आपल्याला बघता येईल. तर
त्याच्या व्यतिरिक्त आपण जसं मी तुम्हाला हे सगळं सांगताना म्हटलं होतं की आपल्याला काय काय टेक्निक्स आपल्याला माहिती असायला पाहिजे. तर आपल्याला एक रेशिओची टेक्निक माहिती असायला पाहिजे, म्हणून आपण काल फार जास्ती फोकस देऊन मागच्या सत्रामध्ये आपण शिकलो की रेशिओ कसं काढायचं. देन ॲव्हरेज आपण कुठल्या डाटाचा कसं काढणार, आणि पर्सेंटेज. सो पर्सेंटेज मध्ये आपल्याला माहित आहे ए हा बीच्या पटीत किती आहे इंटू 100% वगैरे जे काही आपण काढतो, तर अशा पद्धतीने आपल्याला पर्सेंटेज पण काढता येईल. आणि मग आपण जेव्हा डाटा इंटरप्रिटेशन चे क्वेश्चन्स असेल तर आपल्याला माहिती आहे की आपल्याला काय करायचं. आपल्याला लेंथी कॅल्क्युलेशन करायची नाहीये, पण तुम्हाला जे काही डाटा आहे तर मी तुम्हाला सांगतोय की काही ठिकाणी आपल्याला काही टेक्निक्स कामी येतात. म्हणजे समजा आपण व्हर्टिकली किंवा हॉरिझॉन्टली जर वेळ असेल तर पटापट जर ऍडिशन्स करून ठेवल्या आपण, किंवा आपण त्याचे ऍव्हरेजेस घेऊन ठेवले, तर आपल्याला त्या टेक्निक्स आपल्याला कामी येतात, किंवा त्या महत्वाच्या टेक्निक्स आहे ज्याला आपल्याला युटिलाइज करता येतात. तर आपण त्या सगळ्या टेक्निक्सला आपण तर बघूया. काही फॉर्म्युलाज पण सांगितले होते मी की आपण समजा पी पर्सेंटेज ऑफ द वाय किंवा वाय पर्सेंटेज ऑफ द पी आहे, तर त्याला आपण कसे सॉल्व्ह करतो, आणि मग हे पर्सेंटेज पॉइंट चेंज आणि कसे चेंजेस साठी, तर हे सगळे फॉर्म्युलेज तुम्ही थोडे करून बघा, सॉल्व्ह करा, तर आपल्याला त्याचा फायदाच होईल. आता आपण एक क्वेश्चन घेतोय. हा नेट एक्झाम मधनं झालेला क्वेश्चन आहे, कुठल्या तरी नेटचं मला इयर एक्झॅक्टली आठवत नाही, पण तुम्ही बघू शकता तुमच्याकडे क्वेश्चन पेपर आहे त्यातनं सॉल्व्ह करून वगैरे. तर काय म्हणतो, स्टडी द फॉलोइंग टेबल टू आन्सर द क्वेश्चन्स दॅट आर गिवन बिलो. आता बघा, मी म्हटलं होतं बघा की आता इथे हा एक टेबल दिलेला आहे. टेबलला सगळ्यात पहिले ऑब्झर्व करायचं आहे की आयटम ऑफ एक्सपेंडिचर आहे ना, आणि हे आयटम ऑफ एक्सपेंडिचर दीज आर द आयटम ऑफ एक्सपेंडिचर अँड दिस इज द इयर. तशा पद्धतीने ते दोन गोष्टी दिलेल्या आहे. आणि हा जो चार्ट आहे केव्हापासून दिलाय, 2013 पासनं 1 2 3 4 5, म्हणजे टोटल 5 वर्षाचा डाटा इथे दिलेला आहे. तर हे आपल्या पटकन लक्षात आलं. 2013 ते 17. आता सॅलरीसाठी आपल्याला इथे जर एक्सपेंडिचर बघितलं आपण, तर आपण जर 288, 342 मे बी इन लॅक्स और क्रोर्स असतात, 324, 336, 420. तर हायेस्ट फिगर कोणती मिळेल आपल्याला इथे? 420 दिसत आहे. ओके, आपल्याकडे लोवेस्ट फिगर कुठली दिसते आपल्याला? 288. आणि आपल्याला दिसत आहे का की म्हणजे सिक्वेन्शियली इन्क्रीमेंट आहे का? नाही, म्हणजे देर इज अ व्हेरिएशन. म्हणजे हा जर ग्राफ बघितला आपण, तर समजा जर तुम्ही म्हटलं की इयर इकडे तुमच्याकडे काढलेले आहे, असं मी तुम्हाला जस्ट काही ग्राफ सांगतोय, पण फायदा होतील तुम्हाला. तर इयर मध्ये आता हे 2013, 2014, 2015 इथे लिहिता नाही येते मला, त्यानंतर 2016, 2017. तर असे जर आपल्याकडे इयर असेल तर आपण माहिती आहे 288 चा ग्राफ हा थोडासा आला आहे. देन 342 त्यापेक्षा मोठा आहे, 324 कमी आहे, 336 आहे 340 पेक्षा मोठा आहे, बट 342 पेक्षा कमी आहे. देन 420 इज द हायेस्ट वन. तर अशा पद्धतीचा जर ग्राफ आहे तर तुम्हाला पटकन लक्षात येईल की हायेस्ट म्हणजे या वर्षी आहे म्हणून 2017. तर मग आपल्या लक्षात येतं बघा आता की बार चार्ट किती चांगला की टॅब्युलर फॉर्म मध्ये डाटा किती चांगला. तर बार चार्ट इज ऑलवेज प्रिफर्ड. त्यानंतर फ्युअल अँड ट्रान्सपोर्ट. सो फ्युअल अँड ट्रान्सपोर्ट, तर फ्युअल अँड ट्रान्सपोर्ट मध्ये जर बघितलं आपण, तर फ्युअल अँड ट्रान्सपोर्ट मध्ये बघा की 2013 ला 98. ओके, देन अगेन हिअर यू कॅन सी 14. तर मग अशा पद्धतीने बघून घ्यायचं की इन्क्रीमेंट आहे का, आणि इथे पण बघा, इथे व्हेरिएशन दिसेल तुम्हाला. ते फार महत्वाच्या गोष्टी आहे, थोडा ऑब्झर्व करायसाठी शिकवतोय मी. त्यानंतर बोनस मध्ये बघू शकतो आपण, इथे जास्त दिले, इथे कमी आहे, इथे त्यापेक्षा जास्ती आहे, इथे पुन्हा कमी आहे, इथे सगळ्यात जास्त आहे 3.96. त्यानंतर इंटरेस्ट ऑन लोन्स, इथे पण बघू शकतो आपण की कमी जास्त आहे का किंवा इन्क्रीमेंट आहे का, आणि टॅक्सेस. तशा फिगर्स आहे आपल्याकडे. आता तो सगळ्यात पहिले काय म्हणतो, द रेशिओ बिटवीन द टोटल एक्सपेंडिचर ऑन टॅक्सेस फॉर ऑल द इयर्स, म्हणजे याची ऍडिशन होऊन जाईल, अँड द टोटल एक्सपेंडिचर ऑन फ्युअल. ओके, टोटल एक्सपेंडिचर ऑन फ्युअल अँड ट्रान्सपोर्ट फॉर ऑल द इयर्स रिस्पेक्टिव्हली इज अप्रॉक्सिमेट. म्हणजे आता रेशिओ हा कशाचा आहे? हा टॅक्सेस, म्हणजे टी वर्सेस फ्युअल.
फ्युएल अँड ट्रान्सपोर्ट. तर आता हा काढायचा कसा, तर आपण याच्याविषयी आता इकडे बघू. तर सिंपल गोष्ट आहे की दोन क्वांटिटीचा रेशिओ आहे आणि क्वांटिटीचा इकडे नंबर मध्ये दिला आहे, म्हणजे सिंपल गोष्ट आहे, तुम्हाला ही ऍड ऑनच करावं लागेल आणि ऍड ऑन करून इथे दिलेला आहे आपण रिक्वायर्ड रेशिओ. तुम्ही बघू शकता 83 प्लस 108 प्लस 74 प्लस 88 प्लस 98 upon this 98 plus 112 plus 101 plus 133 plus 142, and totals comes out to be 451 upon 3586, and then you can divide this by any of the numbers. Just तुम्हाला आता डिव्हिजनचं तुम्ही ज्या काही टेस्ट आहे, टेस्ट ऑफ डिव्हिजिबिलिटी 2ची 3ची 5ची जे काही तुम्हाला वापरता येईल त्याने डिवाइड करा पटापटा, अँड देन यू मे फाइंड आउट की इट इज जस्ट 1/1.3, आणि 1/1.3 दॅट कॅन बी रिटन ॲज एक झिरो जर इकडे आणला तर 10/13. So let us see. The answer is there. Yes. So this 10:13 answer is there. म्हणजे किती सिंपल आहे. इथे तुम्हाला काय विचारलंय ते सगळ्यात पहिले बघायचं आहे. द रेशिओ बिटवीन द टोटल एक्सपेंडिचर ऑन टॅक्सेस, टोटल एक्सपेंडिचर ऑन टॅक्स टोटल. सो दॅट इज वाय द टोटल तुम्हाला इथे करणे आहे फॉर ऑल द इयर्स. For all the years 13 to 17 to the total expenditure on fuel and transport, म्हणजे हे this one for all the years respectively is approximate, and then मग तुम्हाला सॉल्व केल्यानंतर लक्षात येईल इट इज 10:13. तर 1:, जसं 1.3 आलं होतं तर तुम्ही जस्ट यू कॅन राउंड ऑफ अँड देन यू कॅन राईट इट लाईक अ 10:13. I hope you got this answer. Another one, the total expenditure of the company on these items during the year 2015 is. The total expenditure of all the items during the year 2015. तर 2015 तर मग काय होईल, तुम्हाला हॉरिझॉन्टल ऍडिशन करावं लागेल. दिस वन यू कॅन सी. सो दिस हॉरिझॉन्टल ऍडिशन यू हॅव टू डू इट. यू कॅन सी हियर total expenditure in 2015 324 plus 101 3.84 41.674, that is in lakhs. So that comes out to be 544.44 lakhs. So 544.44 lakhs. So answer is this one. म्हणजे सिंपल काय केलं, हे 2015 ची ऍडिशन केली. 324 प्लस 101 है ना, 3.84 40, that is in lakhs. Then what is the average amount of interest per year which the company had to pay during this period? Now let us see average amount of interest per year which the company had to pay during the period. आता काय केलं, तुम्हाला ऍव्हरेज आता काढायचं आहे. तर ऍव्हरेजचा एक कॉलम दिलेला आहे, अमाऊंट ऑफ इंटरेस्ट. सो दिस इज वन ऍव्हरेज अमाऊंट ऑफ इंटरेस्ट. ऍव्हरेज म्हणजे आपल्याला माहिती आहे मीन आहे. So you can add these all figures and then you can divide by 5. आणि जर त्यांनी काय म्हटलंय तुम्हाला की ऍव्हरेज अमाऊंटच विचारलाय, तर ऍव्हरेज अमाऊंट यू कॅन सी हिअर, म्हणजे पर्सेंटेज ऍव्हरेज नाही आहे. इंटरेस्ट पेड बाय द कंपनी ड्युरिंग द गिवन पिरियड. सो 23.4 प्लस 32.5 41.6 36.4 49.5 divided by 5. So then the answer is like 183.5 upon 5. So finally you will be getting this answer 36.66. So this is what the average amount. म्हणजे आता बघा, मी तुम्हाला मगाच म्हटलं होतं काय काय लागतील आपल्याला, रेशिओ लागतील, आपल्याला ऍव्हरेज लागतील आणि आपल्याला मे बी पर्सेंटेज लागतील. सो लेट अस सी द अनदर क्वेश्चन, आणि मग अकॉर्डिंगली अवर आन्सर इज 36.66. दिस इज द आन्सर. म्हणजे हाही समजला असेल आय होप. नेक्स्ट वन इज total expenditure on all these items. Total expenditure on all these items in 2013 was approximately what percent of the total expenditure in 2017? So total expenditure on all these items in 2013 was approximately what percent of total expenditure in 2017? म्हणजे 13चा आणि 17चा, म्हणजे हे दोन फिगर, ह्याची जी ऍडिशन आहे 13ची ऍडिशन आणि 17ची ऍडिशन पहिले आपल्याला करावं लागेल, आणि मग यू कॅन सी हिअर तुम्हाला ऍडिशन केली, डिव्हाइड केलं इंटू 100.
सो वरती ऍडिशन केले आपण 13ची, दिस इज 13, 2013, दिस इज 2017 आणि इंटू 100 because it is in percentage, so it comes out to be 69.45%. So the answer is 69.45%. So this is the answer. I hope you got it. म्हणजे 13चं आपण ऍड केलं, डिवाइड बाय 17ची फिगर ऍड केली आणि इंटू आपण 100 केलेला आहे. तर अशा पद्धतीने याला आपण सॉल्व्ह केलं. द टोटल अमाउंट ऑफ बोनस paid by the company during the given period is approximately what percentage of the total amount of salary paid during the period. आता बोनस आणि सॅलरी हा एक कॉलम आहे ना, आणि दुसरा तुमचा सॅलरीचा, आणि याला एकमेकांच्या कंपॅरिझनमध्ये आपल्याला काय करायचंय की रिक्वायर्ड पर्सेंटेज यू कॅन सी हियर 3 plus 2.52 है ना, bonus to the salary 2.52 plus 3.84 plus 3.68 upon this 288 plus 342 plus 324 plus 336 plus 420 and into 100. So that comes out to be, you can see the 1%, and therefore the answer is C. Then I hope you got how the problems can be solved related to data. तर तुम्ही एक थोडं काम करा, या प्रश्नाला बघा आता थोडं 2 मिनिट बघा की या क्वेश्चन्स मध्ये डाटा आपल्याकडे कसा दिला होता. मी याला थोडं क्लीन करतोय. येस, आणि याला थोडस 5 मिनिट याला ऑब्झर्व करा. ऑब्झर्व केल्यानंतर लक्षात येईल की या डाटामधनं आपल्याला काय इंटरप्रिट करायचं आहे, आणि मी तुम्हाला सुरुवातीला काय काय करायला पाहिजे आपण डाटा जसे आपण बघितलं तर ते मी सांगितलं होतं, तर त्याचा यूज झाला का व्हाईल सॉल्विंग द आन्सर. तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला इथे बघता येतील. ओके, आय होप तुम्ही हा डाटा ऑब्झर्व केला असेल. ओके, तर या डाटामध्ये तुम्ही बघू शकता की आपण या ऑब्झर्व करताना, तर नाउ लेट अस फोकस ऑन अनदर क्वेश्चन्स. तर तुम्ही इथे हा डाटामध्ये जसं म्हटलं की आयटम्स ऑफ एक्सपेंडिचर, म्हणजे हे इकडचा रो तुम्हाला बघायचा आहे, इयर इकडे दिलेले आहे, आणि हा जो काही सॅलरीचा एक्सपेंडिचर आहे हा तुमचा फ्युएल अँड ट्रान्सपोर्टचा, हा बोनसचा, हा इंटरेस्टचा, आणि या टॅक्सेसचा. आणि खूपच सरळ क्वेश्चन्स असतात नेट मध्ये, त्याच्यामुळे खूप कॉम्प्लिकेटेड प्रश्न सॉल्व्ह करण्याच्या भानगडीत पडू नका, जे की IBPS किंवा UPSC सारख्या क्वेश्चन्स पेपर याच्यात येतात, असं काही सॉल्व्ह करायला पडू नका. IBPS UPSC चे प्रश्न फार डिफिकल्ट असतात, ट्रिकी असतात. इकडे तुम्हाला खूप सरळ प्रश्न येतात, कारण की मी नेहमी सांगतो की नेट एक्झामिनेशन इज फॉर इज नॉट टू टेस्ट की हाऊ इंटेलेक्च्युअल यू आर, पण काय आहे की तुम्हाला याच्याविषयी थोडंसं माहिती आहे की नाही ते टेस्ट करण्यासाठी एक्झाम आहे, आणि इट्स कॉमन फॉर एव्हरीवन है ना. म्हणजे जसं MA मराठी आहे, MA हिंदी आहे, किंवा
आपण ज्याला आपण लँग्वेजेस म्हणू, तर लँग्वेजेस टू लाईक जसं सेट जर म्हटलं तर इट इज कॉमन टू सायन्स पीपल ऑल्सो. तर त्याच्यात मॅनेज करता यायला पाहिजे या अँगलनी हे परीक्षेचं स्वरूप असतं. तर आय होप तुम्ही याला आता पुन्हा एकदा सॉल्व्ह करून बघा. इथे अवेलेबल आहेच, त्याच्यावरनं तुम्हाला सोल्युशन्सचा पण फायदा तिकडे होतील. नाउ नेक्स्ट वन आपल्याकडे एक दुसरा प्रश्न इकडे आहे आपल्याकडे. आणि या दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय दिसतं की द बार ग्राफ आपला टेबल होता, आता काय हा बार ग्राफ आहे ना, दिस इज द बार ग्राफ. आणि यू कॅन सी B1 B2 कंपॅरिझन आहे इथे. म्हणजे ऍट द सेम टाइम वी आर हॅव्हिंग द टू बार्स किंवा ब्रांचेस दिलेल्या आहे ना, 2000 आणि 2001 मध्ये ओपन झालेल्या ब्रांचेस दिलेल्या आहे ना, कंपॅरिझन दिलेला आहे B1 B2 B3 B4 B5 B6. सो सेल्स इन थाउजंड नंबर्स, तर हा सेल पण त्यांनी असा दिलेला आहे इथे. द सेल्स ऑफ बुक्स इन 1000 नंबर फ्रॉम 6 branches of a publishing company during 2 consecutive years 2000 and 2001. So sales of books in 1000 numbers from the 6 branches B1 B2 B3 B4 B5 B6 B7 of any of the publishing company in 2000 and 2001. तर याला आपण सॉल्व्ह करताना इथे बघू. पहिला प्रश्न बघा इथे काय म्हणतो, व्हॉट इज द रेशिओ ऑफ द टोटल सेल्स ऑफ ब्रांच B2. टोटल सेल्स ऑफ द ब्रांच B2 इकडे बघून घेऊ शकतो आपण 75 आणि 65 दिसत आहे. ओके, B2 B2 फॉर बोथ इयर्स टू द टोटल सेल्स ऑफ ब्रांच B4 फॉर बोथ द इयर्स. म्हणजे आता आपल्याला या दोन्हीला B2 आणि B4 मधलं रिलेशनशिप काढायचं आणि टोटल सेल्स म्हटलं तर टोटल सेल्स मग आपण दोन्ही वर्षाचं, तर मग इथे ऍड करावं लागेल 75 प्लस 65 टू द रेशिओ ऑफ दिस 85 प्लस 95. So here you can see the 75 plus 65 upon 85 plus 95 that becomes 140 upon 180. हे सिंपल गोष्ट आहे, हे सॉल्व्ह करताना 0 0 कॅन्सल होणार तुमचा है ना, आणि 2 7 जा 14 2 9 जा 18 and the answer is like 7 7:7/9 म्हणजे काय 7:9. दिस इज द आन्सर. सो आय होप तुम्हाला या प्रश्नावरूनच कळतंय की what is the ratio of the total sales of the branch B2 for both the years to the total sales of the branch B4 for both the years. तर तुम्ही अशा पद्धतीने 7:9 आपण काढू शकतो. म्हणजे फोकस कुठे करायचं होतं आपल्याला, B2 आणि फक्त B4 वरती, दुसरीकडे फोकस करायची गरज नाही. दुसरं, टोटल सेल्स ऑफ ब्रांच B6 फॉर बोथ द इयर्स इज what percent you can see what percent of the total sale of the branch B3 for both the years. म्हणजे B6 आणि B3 चं कंपॅरिझन. सो नाउ यू कॅन सी B3 आणि B6 आणि दोघांचं पर्सेंटेज. तर मग आता B3 चे नंबर्स ऍड करा, B6 चे नंबर ऍड करा, दोघांना डिवाइड करा आणि इंटू 100 करा. तर इकडे तुम्ही बघू शकता रिक्वायर्ड पर्सेंटेज 70 प्लस 80 अपॉन 95 प्लस 110 इंटू 100. सो दॅट बिकम्स द 73.17%. दिस इज द आन्सर. नंबर कुठून आले, दिस इज फॉर व्हॉट B6, दिस इज फॉर द B3 आणि दोघांचं पर्सेंटेज आहे. देन नाउ यू कॅन सी व्हॉट पर्सेंट ऑफ द ॲव्हरेज आपण इथे बघू शकतो की तिसरा प्रश्न आहे, व्हॉट पर्सेंटेज ऑफ द ॲव्हरेज सेल्स ऑफ द ब्रांचेस B1 B2 अँड B3 इन 2001 इज द ॲव्हरेज सेल्स ऑफ द ब्रांचेस B1 B3 अँड B6 इन 2000. आता ॲव्हरेज सेल्स बघा, ॲव्हरेज पण पाहिजे आणि पर्सेंटेज पण पाहिजे. तो ॲव्हरेज सेल्स इन 1000 नंबर ऑफ ब्रांचेस B1 B3 अँड B6 इन 2000. तर आपल्याला माहित आहे ते जस्ट 1/3 इंटू 80 प्लस 95 plus 70. So that becomes a 245/3. Average sales in 1000 numbers of the branches B1, B2 and B3 in 2001. So 1 upon again 3 into 105 plus 65 plus 110. That becomes the 280 upon 3. So now here we can take the required ratio 245/3 upon 280/3 into 100%. So that becomes 87.5%. So this is the answer.
म्हणजे ऍव्हरेज पण काढलेलं आहे आणि देन यू कॅन हॅव इफ यू मल्टिप्लाइड बाय द 100 देन यू मस्ट बी गेटिंग द पर्सेंटेज ऑल्सो. तर ते तुम्हाला इकडे पर्सेंटेज पण मिळतील. फोर्थ क्वेश्चन आहे आपल्याकडे, व्हॉट इज द ऍव्हरेज सेल्स ऑफ ऑल द ब्रांचेस इन 1000 नंबर्स, इन 1000 नाही ना, जे काही 1000 आहे सगळे, फॉर द इयर 2000. इथं फॉर द इयर 2000 नाही ना, 2000 जर आपल्याला इयर पकडलं आपण तर 2000 या इयरला म्हणजे काय, आता बघा इथे इथे फक्त तुम्हाला ब्ल्यू कलर वरती ऑब्झर्व करायचं आहे आणि म्हणून तुम्हाला 70, 75, 85, 95, 75, 80 याला ऍड करा अँड देन डिवाइड करा. So you must be getting the answer like average sales of the 6 branches in, okay, for the year 2000. So that you can see 1 upon 6x, 6 into 80 plus 75 plus 95 plus 85 plus 75 plus 70. So that will become the 80. So this is what the answer. B1, B3 and B5 together for both the years in 1000 number each. सो दोन्ही इयर्स म्हणजे दोन्ही आपल्या डायग्राम मध्ये जे काही दिसत आहे दोन्ही इयर्स म्हणजे 2000 आणि 2001 आणि कुठलं दिलेलं आहे आपल्याला B1, B3 and B5 together. B1, B3 and B5 together. Okay, this is a B1, B3 and then this is the B5 together. ऍड करावं लागेल आपल्याला 75 plus 95. So that becomes the like 100, 170. Then again this one, so 185 and again this one, like you can see. So so in that way you can add these. So 80, 75 plus 95. So that becomes the 560. इंटरप्रिटेशनचे प्रश्न ठेवायचं की आपल्याला ऍव्हरेज, तर या जर 3 गोष्टींवरती आपण एक थोडी कमांड आणली तर आपल्याला थोडं इझिली आपण गोष्टींना सॉल्व्ह करू शकू किंवा डाटाला इंटरप्रिट करण्यासाठी आपल्याला मदत मिळतील. तर यासाठी पुन्हा एकदा एक शेवटी आपलं जस्ट कन्क्लुडिंग टू कन्क्लूड दिस सेशन की आपल्याला माहित आहे, मी जसं तुम्हाला एक रेशिओ म्हटलं होतं की 1/2, तो 1/2 म्हणजे 50%. सो यू मस्ट जस्ट रिमेंबर लाईक दॅट. Then like a 1/3, 1/3 is 33.33%. So then again the 1/4, 1/4 is 25%. Then again the 1/5 is 20%. 1/6, then 1/7, 1/8, 1/9. तर असे सगळे रेशिओ पाठ करा म्हणजे तुम्हाला यांनी पर्सेंटेज सोपे जातात. त्यानंतर मी एक मध्ये तुम्हाला एक ऍव्हरेजची सगळ्यांना ट्रिक सांगितली होती. ऍव्हरेज मध्ये म्हटलं होतं की आपल्याकडे जर समजा 10 नंबर आहे, 5, 7, 9, 11, 13 असे जे काही नंबर असेल याचं जर ऍव्हरेज काढायचं असेल तर आपण आपल्याला काय करतो, याला सगळ्यांना ऍड करणार आणि ऍड करून आपण आज त्याच केल्या, आपण मी ट्रिक्स कुठे वापरल्या नाही पण यू कॅन फॉलो दिस. सो देन यू कॅन डू इट. तर मग हे एवढं न करता वी कॅन कन्सिडर की ठीक आहे भाई 9 इज द ऍव्हरेज आणि 9 मधनं सगळे मायनस करा. तो 5 minus 9 is -4, -7 minus 9 is -2. This is a 0. Then again here 11 minus 9 is, again you can see the +2, plus 13 minus 9 is like a 4. So in that way and divide by the 5. तर जे काही नंबर तुमच्याकडे बाकी उरतील यू कॅन सी हिअर. सो दिस इज 0/5 इज द 0. सो नाव यू हॅव टू ऍड 9 plus 0. सो इन एनी वे युअर ऍव्हरेज इज 9. आणि आता जर असं काढून बघितलं आपण तर 7 आणि 5 12, 12 आणि 8 20, 21, 21 आणि 11 30, 40 आणि 43. सो यू कॅन सी असं काढून बघा तो युअर ऍव्हरेज विल बी व्हॉट. तर म्हणजे दोन्ही पद्धतीतनं तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. ओके, सो देन अकॉर्डिंगली तुम्हाला तुमचं ऍव्हरेजची जी काही व्हॅल्यू आहे तर ते तुम्हाला जे न्यूमरिकल्स किंवा प्रॉब्लेम्स बेस ऑन ऍव्हरेज सॉल्व्ह करायला मदत होतील.
So what we learn, so let us recap what we learn for today's session. So आपला जो काही फोकस होता तो होता की डाटा इंटरप्रिटेशन शिकणे. डाटा इंटरप्रिटेशन मध्ये बघितलं आपण की दोन पद्धतीचा डाटा असतो नेहमी. एक असतो क्वालिटेटिव्ह, दुसरा असतो क्वांटिटेटिव्ह डाटा. आणि क्वालिटेटिव्ह डाटा जनरली आपण इकडे इंटरप्रिट करत नाही. वी आर फोकसिंग ऑन अ क्वांटिटेटिव्ह डाटा. तर क्वांटिटेटिव्ह डाटा जेव्हा इंटरप्रिट केला जातो तर कुठले कुठले चार्ट असतात आपल्याकडे, पाय चार्ट, ग्राफ असतात, त्यानंतर लाईन ग्राफ असतात. तर अशा सगळ्या गोष्टी असतात आपल्याला ज्याला आपण इंटरप्रिट करतो. त्याला इंटरप्रिट करताना आपल्याला काही टेक्निक्स आहेत ज्या रिकमेंडेड आहे. तर त्या टेक्निक्सला आपण खूप जनरली खूप लेंथी कॅल्क्युलेशन्स करायचे नाही, थोडेसे ऑप्शन्स बघून घ्यायचे. ऑप्शन्स मध्ये इलिमिनेशन पद्धत थोडी वापरण्याचा प्रयत्न करा. इलिमिनेशन वापरताना खाली ऑप्शन्स कुठले दिले आहेत त्या पद्धतीने थोडं कळलं पाहिजे. त्यानंतर चार्ट सुद्धा आपल्याला व्यवस्थित वाचता आले पाहिजे. चार्टच्या वाचण्यासोबतच आपल्याला काही बेसिक फॉर्म्युलाज माहिती असले पाहिजे. त्यानंतर मॅथमॅटिक्सचे जे प्रिन्सिपल आहे बॉड मास किंवा कंचे भागू बेव, त्याला आपल्याला अप्लाय करता आलं पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी जर आपण अप्लाय केल्या तर आपल्याला थोडं डाटा इंटरप्रिटेशन करणं फार सोपं जाईल. आणि डाटा इंटरप्रिटेशन करताना सगळ्यात पहिले तर डाटा बघणे आणि ऑब्झर्वेशन करणे हे खूप महत्वाची गोष्ट असतं. त्यात कधी तुम्हाला म्हणजे मॅक्झिमम नंबर, मिनिमम नंबर असे पण क्वेश्चन्स असतात. तर मग मॅक्झिमम नंबर, मिनिमम नंबर्सला कसं आयडेंटिफाय करायचं आणि त्याला कसं सॉल्व्ह करायचं तेही बघता येतील. तर आपण अशा पद्धतीने 2 प्रश्न बघितले आज. त्या दोन्ही प्रश्नांचे व्यवस्थित सोल्युशन्स बघितले. आता मी तुम्हाला काही नंबर ऑफ प्रश्न अवेलेबल आहे कुठल्याही खूप सगळ्या वेबसाईट्स आहे, indiabix.com वगैरे अशा. तर यू कॅन फॉलो एनी ऑफ द वेबसाईट्स टू प्रिपेअर फॉर द डाटा इंटरप्रिटेशन. किंवा काही बुक्स आहेत जसे एम तायरा, आर एस अग्रवाल, त्या बुक्स मध्ये सुद्धा खूप सगळे डाटा इंटरप्रिटेशनचे क्वेश्चन दिलेले आहे आतापर्यंत आलेल्या परीक्षांचे. तर तुम्ही त्या सगळ्या क्वेश्चन्सला पण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही ते जर सगळे थोडे प्रश्न सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला किंवा केले तर तुम्हाला डाटा इंटरप्रिटेशन फार कठीण जाणार नाही. सो थँक्यू बार्टी अँड थँक्यू ऑल पार्टिसिपंट्स फॉर युअर पेशन्स लिसनिंग अँड क्विक रिस्पॉन्स. सो थँक्यू. सो ओव्हर टू बार्टी. सो थँक्यू.